भिवापुर तहसील में बेसुर ग्राम पंचायत उपपंच के खिलाफ अविश्वास प्रस्ताव 8-2 से पारित किया गया। बेसुर ग्राम पंचायत में कांग्रेस पार्टी का वर्चस्व है, सरपंच भी कांग्रेस का है और उपसरपंच कांग्रेस पार्टी का है। एक भाजपा के पास 10 उपसरपंच का होता है। सरपंच और सदस्य के बीच मतभेद के कारण उसके खिलाफ आरोप है कि 29 जुलाई 2020 को उपपंचों के खिलाफ अविश्वास प्रस्ताव पारित किया गया। भाजपा सदस्य ने भी अविश्वास प्रस्ताव का समर्थन किया, इसलिए क्षेत्र और राजनीतिक हलकों में चर्चा चल रही है। इसके अनुसार कलेक्टर के पत्र के अनुसार भिवापुर तहसीलदार कामले की उपस्थिति में आज एक बैठक आयोजित की गई और सभी सदस्य ने इसके खिलाफ मतदान किया। नतीजतन अविश्वास प्रस्ताव पारित किया गया है। तुमच्या बाबत जो अविश्वासाचा ठराव पारित केला, तुम्हाला याबद्दल काय बोलायचं आहे? आम्हाला या मंजूर नाही आहे, कारण काय काम आहे हे डुप्लिकेट काम आहे। आमच्यापाशी प्रूफ आहे, त्या प्रूफाने सिद्ध करून जाऊ अशी आमची विनंती आहे। पण तुमच्या विरोधात 8-10 बॉडी आहे, 8 लोकांनी विरोधात गेले, 8 जण माझ्या विरोधामध्ये गेले आहे, त्यांना काही माझ्यावर शक घेतला आहे। कशा बघते? म्हणजे आम्हाला शिवागाडी दिल्या बा, हे काम करू देत नाही, हे आमच्यावर खडे देतात, आम्हाला का बा फिरक्या का फिरक्या म्हणतात, हे असे काही बोलते, हे चुकीचे आहे। जुलै 2020 रोजी दुपारी 1:30 स्नेहा चावर सरपंच देशूर व इतर 7-8 सदस्यांनी माझ्या समक्ष तहसील कार्यालयामध्ये उपस्थित राहून उपसरपंच श्री भैया गेडे यांच्याविरुद्ध अविश्वासाचा ठराव जो नोटीस आहे ती मला दिली। त्यावेळी त्यांची आपण ओळख पटवली, त्यांचे आधार कार्डही घेतले आणि त्याच्यामुळे ज्या विशेष सभेच्या ज्या नोटिसेस आहेत आपण त्या सर्व सदस्यांना ते पोचवल्या आणि त्या अनुषंगाने आज आपण इथे 4 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालय देशू येथे उपस्थित राहून सदर विशेष ठरावावर चर्चा केली। सदर ठरावात त्यांनी 20 मुद्दे मांडले होते, प्रत्येक मुद्द्यावर आपण चर्चा करण्यात आली। याच्यामध्ये सदस्यांनी सरपंचांनी मुद्दे मांडले, त्याला अनुमोदन दिलं, त्यांचं म्हणणं मांडलं, त्यावर उपसरपंच महोदयांनी त्यांचं म्हणणं मांडलं, अशी सर्व चर्चा झाली। त्या ठरावामध्ये पण त्यांचं म्हणणं आपण घेतलेलं आहे आणि त्यानुसार जे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम नवीन सुधारणा अनुषंगाने 3/4 बहुमताने सदर समर पारित होणं गरजेचं होतं, तर सरपंचांना धरून 19 सदस्य होतात, तर त्याचे 3/4 म्हणजे 7.5 पूर्णांकात आठ आपण गृहित धरले आणि एकूण 8 सदस्यांनी इथे ठरावाच्या बाजूने मतदान केलं, विश्वास ठराव पारित करण्याच्या बाजूने। तसे आपण सर्वांना कल्पना दिली, मतदान घेतलं आणि 8 सदस्यांनी ठरावाच्या बाजूने मतदान दिल्यामुळे तसं आपण नोंद घेतली आणि तसा ठराव पारित झाला असं घोषित केलं। आता त्या अधिनियमातील सुधारणानुसार पुढील कार्यवाहीसाठी आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे सुयोग्य कार्यवाहीचा ठराव पाठवणार आहोत।